नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या मालवणी बुलेटिनक सुरुवात करूया। प्रति पंढरपूर अशी सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिराची ओळख। आषाढी एकादशीक हय मोठो उत्साह असता। काकड आरती महापूजा झाल्यार विठ्ठलाच्या दर्शनाक सुरुवात झाली। कार्यक्रमांनी वाडीची पंढरी दुमदुमान गेली। सिंधुदुर्गातल्या मूर्तिकारांका महागाईचो फटको बसलो। म्हणान तेंच्यांनी गोवा राज्यात दिल्या जाणाऱ्या अनुदानासारख्या अनुदान महाराष्ट्रातही देऊचा अशी मागणी केली आहे। मूर्तीची किंमत वाढलेली आहे ना, त्याच्यामध्ये असं असा की जो आम्ही ह्याच्या मूर्ती आणतो, ह्याचे पेनवरनं वगैरे किंवा शाडू माती वगैरे आणतो, त्याचा रेट वाढलेला असा। आणि दुसरी गोष्ट ट्रॅव्हलिंगचा खर्च डिझेलमुळे वाढलेला असा।
आणि त्याच्यामुळे सगळं आता 20 वर्ष आम्ही गणपती करतो. 20 ते 25 वर्ष झाली आणि त्याच्यात एवढा करून सुद्धा एक सगळं वर्करांचा पेमेंट वगैरे सगळं हे करून त्याच्यामध्ये एक अमाऊंट अशी जी राव ती अमाऊंट राहणार नाही. एक तुटपुंजी अमाऊंट राहता. तर आमका फक्त एक असं गोवा सरकारने जो आता हे केलेला असा की 200 फूट प्रति फूट मागे ₹200 देतं. तसं महाराष्ट्र सरकारने सुद्धा एक मूर्तिकारांका ₹200 फूटने जर अनुदान दिला तर हे मूर्तिकारांची कला ती पूर्णपणे जिवंत राहतली. नाहीतर ह्याच्यात मग प्रपंच चालवून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे ऍडजस्ट होत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने याचा नक्कीच विचार करावा. आषाढी एकादशी निमित्त वैभववाडी तालुक्यातल्या नादवडे हयसर एकादशी महोत्सव साजरो झालो. सकाळीच मंदिरातून दिंडी काढली. या दिंडीत सहभागी झालेले वारकरी दंग झाले. बघूया नादवडेचो एकादशी महोत्सव. राणी पार्वती देवी हायस्कूलचे विद्यार्थी शेतीत गेलेले. बांधावरची शाळा या कार्यक्रमाचा निमित्त होता. या पोरांनी तरवोल्यात भात शेतीचा अनुभव घेतल्याने
आरपीटी कॉलेजात रानभाजी आठवडा बाजार ह्यो आज भरलेलो होतो. एका विद्यार्थ्यांकडून भारी प्रतिसाद गावलो. हल्ली जे बघू काय गावनत नाही असे रानभाजी पोरांनी या बाजारात हाडलेले. सावंतवाडीच्या इन्सुलिमेटात बिबटो दिसलो. कार चालवणाऱ्यांनी त्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलात काढलेलो होतो. आषाढीक निसर्गाच्या कुशीत भक्तीचा अलौकिक रूप बघूक गावला. सावंतवाडीच्या डॉक्टर अनिकेत निब्रेंनी आपल्या मळ्यात साक्षात पंढरीच्या विठ्ठलाचा रूप साकारला. असलधेमधल्या दिविजा वृद्धाश्रमात आषाढी एकादशीच्या निमित्तान काढलेली वारकरी दिंडी भक्तिमय वातावरणात उत्साहात पार पडली.
विठ्ठल रखुमाईच्या पूजन कार्यक्रमाची सुरुवात झाली. अभंग, टाळ मृदुंग, पालखी मिरवणूक, वारकरी नाच, फुगडे ह्यांच्यानी विठ्ठल नामाच्या गजरात वृद्धाश्रम परिसर पंढरीसारखो भक्तिरसात न्हाऊन निघालो. दत्तात्रय हादगे हेंका पहिल्या पूजेचो मान गावलो. मुंबईतून इल्लेल्या तेलतुंबडे दाम्पत्यान संस्थेच्या सेवाभावी कामाचा आणि उत्कृष्ट नियोजनाचा कौतुक केल्याने या भक्तिमय सोहळ्यात वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद फुललो आणि उपस्थित सगळेच भारावून गेले. पुंडलिक वरदेव, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ महाराज की. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज 25 जुलै आषाढी एकादशी, लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई. आज जवळपास 12 लाख वारकरी आहेत. ते महाराष्ट्रात गेलेत, पंढरपुरात गेलेत वारीसाठी. कोकणाची वारी खूप फेमस असता, आषाढी असो की कार्तिकी असो. विठ्ठलाची वारी म्हटली का एक वेगळाच वातावरण असतं. आता मी आहे इथे कणकवली तालुक्यात असले देवीच्या वृद्धाश्रमा हय, पण दरवर्षी इथले जे संदेश शेट्टी असत या वृद्धाश्रमात हे जे आजी आजोबा इथे असतात, जवळपास 50 आजी आजोबा इथे असतात. पण त्यांचे विविध उपक्रम घेतात आणि त्यांचं मनोरंजन करण्याचं ते काम करतात. आज आषाढी एकादशी निमित्त जो काही इथे कार्यक्रम केल्याने इथे असलेले जे असलेले आजी आजोबा असतील आणि इलेले बहुतेक लोक असतील, या सगळ्यांचं मन भरून येईल. कारण ही पंढरीत त्यांच्याने उभी केल्याने. माझ्यासोबत आता असं संदेश शेट्टी असत, जे आश्रमाचे सचिव असत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं हे तुम्ही उपक्रम साजरे करता? नमस्कार, मी संदेश शेटे, दिविजा वृद्धाश्रम असलदे या संस्थेचा मी सेक्रेटरी आहे. दिविजा वृद्धाश्रम आम्ही जेव्हा सुरू केला तेव्हा आमच्याकडे सुरुवातीला 4 आजी आजोबा होते आणि आज ते 4ची संख्या जवळजवळ आजच्या घडीक त्या 4ची संख्या 60वर गेलेली असा. आजी आजोबांका आश्रमात आणले की ते नुसते येतले आणि झोपतले हा म्हाका ठेवचा नव्हता. तर माझी अशी संकल्पना होती की प्रत्येकाक घराची आठवण येता कामा नये. त्यांका हा आपला एक घरच आहे आणि खरंच तसा त्यांनी आता घर आहे तयार केलेला असा. ह्या घरात त्यांनी सगळी आजी आजोबा जी असत ती आपली बहीण भावंडा म्हणून राहतात आणि त्यांचा आनंद दुगणित करण्याचो आम्ही ते केलेला असा. आणि आज हे आम्ही सण सणावर साजरी करतो. त्याचा मुख्य कारण म्हणजे काय तर त्यांका आनंद उपयोग. पंढरपुरात जाण्याची सगळ्यांका इच्छा असा, पण तो शारीरिक व्याधी वयोमानामुळे जाऊ शकत नाहीत. तर अशा वेळेस त्यांका हयच पंढरपूर निर्माण करून त्यांका एक वारीचो छोटोसो आनंद आम्ही देतो. आणि ह्यो आनंद वर्षभर त्यांचो रावता. नुसतो वारीचोच आनंद नाही तर वर्षभरात होणारे सण आषाढीपासून जे आम्ही चालू करतो ते
तुमच्या गुढीपाडव्यापर्यंत सण चालू असतात आणि सगळे आजी आजोबा आनंद घेत असतात. तसो आमचो दिविजा आश्रम आसा असल्या कणकवलीतील असल्ले गावात ह्यो आश्रम आसा आणि सगळ्यांनी ह्या आश्रमाक आजी आजोबांका येऊन भेटा, त्यांच्या बरोबर आपले आनंद शेअर करा आणि त्यांना आनंदी ठेवा. धन्यवाद. अजून काय? नक्कीच आता शेट्टी सरांनी सांगितल्याने आजी आजोबांचं इथे असलेलं या घरच आम्ही निर्माण केला आणि त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचं आम्ही हे काम या अशा उपक्रमातून करतोय. खरोखरच जो दिविजा वृद्धाश्रमातून जो उतार वयात जे वृद्धाश्रमात आई वडील जे येतात त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी जो दिविजा वृद्धाश्रमाच्या वतीने जे उपक्रम राबविले ते खरंच कौतुकास्पद आहेत. कोकणसाठ लाईव्हसाठी कॅमेरामन साहिल दैवावकरसह स्वप्नील लोके, देवगड. आषाढी एकादशीच्या निमित्तान पारंपरिक भारतीय संस्कृतीचा प्रतीक असलेल्या उपरण्यार विठ्ठलाचा आकर्षक असा हस्तचित्र चित्रकार अक्षय मेस्त्री यांच्यानी साकारला. या निमित्तान कॅनव्हासऐवजी उपरण्यासारख्या पारंपरिक वस्त्रार त्यांच्यानी या विठ्ठलाचा चित्र काढला. नमस्कार, मी चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी उपरणीवर चित्र साकारले. वारकरी उपरणी वापरतात, या उपरणीवर ॲक्रिलिकचा कलर वापरून मी चित्र साकारले. एक वेगळी संकल्पना आहे की आषाढी एकादशी निमित्ताने मी ही संकल्पना मांडलेली आहे. एक उपरणीची साईज आहे 2.5 बाय 3 फुटाची साईज आणि ही चित्र मी ॲक्रिलिकच्या माध्यमातून काढले. एक वेगळी संकल्पना, एक वेगळी संदेश देण्या पद्धतीने हे चित्र आहे. धन्यवाद. माजी मंत्री आमदार दीपक केसरकरांच्या वाढदिवसाक नगरसेवक देव्या सूर्याची मित्रमंडळान कबड्डी स्पर्धा भरयलेली. कबड्डीचा या मैदान पोरांनी गाजयल्याने
आता हयच थांबतो. पुन्हा भेटाया रविवारा मालवणी बातम्या घेऊन. तवसर बघत रवा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह.